लेट्स रीड इंग्लिश. विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं या व्हिडिओ सिरीजमध्ये. जिथे आपण शिकणार आहोत इंग्लिश वाचायला अगदी सोप्या पद्धतीने. चला तर सुरुवात करूया. विद्यार्थी मित्रांनो, इंग्लिश भाषेमध्ये एकूण 26 अक्षर आहेत आणि या 26 अक्षरांचे 44 साऊंड्स आहेत, 44 आवाज आहेत. यापैकी बेसिक आवाज लक्षात घेत आपण इंग्लिश वाचायला शिकणार आहोत. चला तर हे बेसिक आवाज पाहूया. ए साऊंड्स ॲ, बी साऊंड्स ब, सी साऊंड्स क, डी साऊंड्स ड, ई साऊंड्स ए, एफ साऊंड्स फ, जी साऊंड्स ग, H sounds H, I sounds E, J sounds Z, K sounds K, L sounds L, M sounds M, N sounds N, O sounds A, P sounds P, Q sounds व. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व अक्षरांचे आवाज हे अतिशय आवश्यक आहेत. याच आवाजांच्या मदतीने आपण इंग्लिश वाचायला शिकणार आहोत, तेव्हा व्यवस्थित लक्ष द्या. आर साऊंड्स र, एस साऊंड्स स, टी साऊंड्स ट, यू साऊंड्स अ, V sounds W, W sounds W, X sounds S, Y sounds Y, Z sounds Z. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले इंग्लिश भाषेतील 26 अक्षरांचे बेसिक साऊंड्स, बेसिक आवाज. या आवाजाच्या मदतीने आपण इंग्लिश भाषा वाचायला शिकणार आहोत. तुम्ही हा व्हिडिओ परत पहा आणि ह्या अक्षरांचे आवाज लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. नक्की लक्षात ठेवा, कारण हेच साऊंड्स आपल्याला इंग्लिश वाचण्यासाठी मदत करणार आहेत. चला तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.